नमस्कार. मी सारंग साठे. मी साधारण 10-11 वर्षाचा होतो तेव्हा माझी कम्प्युटरशी पहिल्यांदा ओळख झाली. आमच्या शाळेमध्ये कम्प्युटर लॅब सेट करण्यात आली होती. लॅब म्हणजे काय, आमच्या शाळेचं जो PT डिपार्टमेंट होतं त्यातल्या एका खोलीमध्ये मधोमध 386 कम्प्युटर आणून ठेवले होते काही, आणि बाहेरून त्या खोलीला कुलूप लावून टाकण्यात आलं होतं. आणि आम्ही सगळी 5वी-6वीतली मुलं मधल्या सुट्टीमध्ये गजाला धरून, म्हणजे माकडं कशी झूमध्ये बसलेली असतात तसं बघून असं कम्प्युटरकडे बघत बसायचो. त्या कम्प्युटरला हात लावण्याचा हक्क मात्र शाळेतल्या काही हुशार विद्यार्थ्यांना आणि काही शिक्षकांना होता. ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतो, 386 कम्प्युटर ह्याची मेमरी माझ्या मताने साधारण 40 MBच्या आसपास होती. म्हणजे जेवढा डेटा तुम्ही आज व्हॉट्सॲपच्या एका मेसेजमधनं पाठवता, साधारण तेवढी मेमरी अख्ख्या कम्प्युटरची होती, आणि त्याला आम्हाला हात लावायला अलाउड नव्हतं. अर्थात शाळेमध्ये कम्प्युटर सायन्स हा विषय चालू झाला, आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्राधान्य हे लेखी परीक्षेला होतं. कारण आपल्याकडे अभ्यास म्हणजे पाठांतर, आणि ह्या लेखी परीक्षेमध्ये आम्ही हाताने कम्प्युटरचा डायग्राम काढणे किंवा हाताने कोड्स लिहिणे, थिअरीचा अभ्यास करणे, अशा काहीतरी बावळट गोष्टी करायचो. आणि माझ्यासारख्यासाठी ते आणखीन प्रॉब्लेमॅटिक होतं, कारण मी अभ्यासात कच्चा होतो. मला आजही लिहायला वाचायला थोडा त्रास होतो. त्याला पुढे जाऊन ते तारे जमीन पर सिनेमामुळे लक्षात आलं, गेला लर्निंग डिसेबिलिटीज वगैरे काहीतरी म्हणतात. आणि आपल्याकडे कसं आहे ना, की एखादा जर का माणूस हुशार असेल, जर का त्याचं अभ्यासात रस असेल, तर त्याला किंवा तिला सगळं उपलब्ध करून द्यायचं, आणि जो जरा ॲव्हरेज आहे, जरा मागे पडलाय, त्याला मात्र नुसतं ढकलत ढकलत पुढच्या वर्गात घालत राहायचं. म्हणजे 90% पडले तर तुम्हाला संस्कृत किंवा जर्मन घेता येतं, नाही तर तुम्ही शिका हिंदी. तर तोच नियम कॉम्प्युटर सायन्सलाही लागू होता, आणि मी अभ्यासात कच्चा असल्यामुळे पहिली 3 वर्ष मला कम्प्युटर काही कळलाच नाही. पण मी नंतर 7वीत गेलो तेव्हा माझ्या बाबांनी आमच्या घरी एक 386 सेकंड हँड आणला, तोच कम्प्युटर 40 MBवाला. आणि त्याच्याबरोबर नशिबाने माझी शाळाही बदलली, आणि मी ज्या नवीन शाळेत गेलो होतो त्या शाळेत मात्र एक शिक्षिका अशा होत्या की ज्यांना माझ्यासारख्या ॲव्हरेज मुलांना गणित शिकवण्यात रस होता. आणि अचानक माझं गणित सुधारत गेलं, म्हणजे माझे मार्क वाढत गेले. 7वीत गेल्यावर मी 40%वरनं डायरेक्ट 75%वर गेलो, आणि कम्प्युटरची ओढ लागली घरी कम्प्युटर असल्यामुळे. पण अर्थात अजूनही बाकीच्या विषयात जरा कच्चाच होतो, भाषा आणि ह्या सगळ्यांमध्ये, आणि त्यामुळे ते काही 90पर्यंत जाणं शक्य नव्हतं. आणि 10वीला पुन्हा तुम्हाला माहिती आहे तोच नियम आहे, 90% पडले तरच तुम्ही सायन्स घ्यायचं, नाहीतर मग बना अकाउंटंट किंवा आर्टिस्ट. मी दोन्ही झालो. मी अकाउंट शिकलो आणि त्याचं नाटक करायला लागलो, त्यामुळे मला दोन्हीची आवड लागली. पण अर्थात कॉलेजमध्ये गेल्यावर माझ्या घरच्यांनी मला माझ्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट प्रोव्हाइड केली, ते म्हणजे इंटरनेट. अख्ख्या घरासाठी मिळून 6 महिन्यासाठी 1 GB डेटा पॅक, आणि ते सुद्धा अत्यंत लो स्पीड इंटरनेट. पण माझ्यासाठी नवीन विश्वच उघडलं. म्हणजे मी जो 5वी-6वीत नापास व्हायचो त्या मुलाला या इंटरनेटवर त्याची जात, धर्म, त्याचं वय किंवा त्याला काय किती अभ्यास येतो, किती कळतं हे न विचारता कुठल्याही जर्मन किंवा संस्कृत अवघड शब्दाचा अर्थ समजवून द्यायला लागला. आज माझ्या घरी प्रत्येकाकडे डेली 1 GB डेटा पॅक आहे, आणि घरी आणि कॉलेजमध्ये आमच्या ऑफिसमध्ये जे वायफाय आहे ते वेगळं. आणि त्याच्यामुळे जेवढं लिबरेटेड माझ्यासारख्या अनकन्व्हेन्शनल आणि ॲव्हरेज मुलाला वाटतं, तेवढं हे आधी कधीच वाटलं नव्हतं. ज्ञानाची एक गंमत आहे, मला असं वाटतं की ज्ञान तुम्ही जेवढं संकुचित ठेवाल, जेवढं तुम्ही लोकांपासून ओढून स्वतःपाशी जपून ठेवाल, तेवढं ते शिळं होत जाणार आहे, मरत जाणार आहे. आणि इंटरनेट ह्याच्या एक्झॅक्टली उलटी गोष्ट करतं. ते तुम्हाला ज्ञान भरभरून देत असतं. तुम्हाला प्रत्येकाला त्याचा म्हणजे अजून तरी हक्क आहे फ्री इंटरनेट असल्यामुळे. आणि ते जर का उदाहरणार्थ बुद्धांनी किंवा न्यूटननी किंवा आर्किमेडीजनी त्यांना जे साक्षात्कार झाले ते आपल्यापर्यंत पोचवले नसते, आपल्यापर्यंत शिकवले नसते आपल्याला, तर व्हॉट वुड हॅव बीन आवर स्टेट ऑफ कॉन्शियसनेस. म्हणजे आज आपल्या जाणीवा काय असते, आपल्याला काय कळलं असतं, काय समजलं असतं. आणि इंटरनेट हा नवीन सामूहिक जाणीवा आणि नव्या सोशल सिस्टीम बनवण्याचा मार्ग आहे असं मला वाटतं, आणि मी आज त्याच विषयी बोलणार आहे.
ज्यांना माहीत नाही त्यांना मी सांगतो मी काय करतो ते. मी आयुष्यात बरंच काय काय करून बघितलं आहे. म्हणजे जसं सांगितलं तसं अकाउंट, चार्टेड अकाउंटन्सीचा प्रयत्न केला, लिहिता वाचता येत नसलं तरी लेखक व्हायचा प्रयत्न केला, दिग्दर्शक झालो, ॲक्टिंग केली, फोटोग्राफी केली आणि हल्ली हल्ली अगदी स्टँडअप कॉमेडी करायला लागलो आहे. आज काही जोक्स सांगणार नाही मी, पण सांगण्याचं कारण हे की मी सगळं काही करून बघितलं. पण माझी खरी ओळख ज्या गोष्टीमुळे जरा मोठ्या समूहात झाली ते म्हणजे माझा यूट्यूब चॅनल भारतीय डिजिटल पार्टी, भाडीपा. भाडीपा हा मराठीमध्ये यूट्यूबवर कॉन्टेंट रेग्युलरली बनवणारा पहिला चॅनल होता. अर्थात मी आज तुम्हाला त्याची इथे जाहिरात करायला आलो नाही किंवा तो सबस्क्राईब करा वगैरे सांगायला आलो नाही आहे. ते सांगण्यामागे कारण असं आहे की जर का तुमच्या प्रत्येकालाच हा प्रश्न पडला असेल की हा मुलगा म्हणतोय की मी 6वी 7वीत नापास व्हायचो, कम्प्युटरमधलं मला काही कळत नाही, इंटरनेटबद्दल मी काही शिकलेलं नाही आहे, मग हा कुठल्या हक्काने आपल्याशी बोलतोय. तर त्याच्यासाठी माझा प्रवास थोडा तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. आजपासून साधारण 3-4 वर्षापूर्वी भारतात इंटरनेटवर क्रांती घडत होती. म्हणजे AIB, TVF सारखे कॉन्टेंट क्रिएटर्स नावारूपाला येत होते आणि त्याच काळात मी आणि माझ्या 2 पार्टनर्स अनुषा आणि पॉला यांनी एक कंपनी सुरू केली, गुलबदन टॉकीज. हे प्रोडक्शन हाऊस होतं आणि त्याच्यामागे हेतू साधा होता. आपल्याकडे सांगायला बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि त्याला जोडीला एक नवीन दृष्टिकोन आहे. तर आपण सगळे एकत्र येऊयात आणि काही सिनेमा आणि जाहिराती बनवूयात. पण अर्थातच सिनेमा बनवता येईल एवढे पैसे आणि जाहिराती बनवू देतील एवढी इंडस्ट्रीमध्ये ओळख आमच्या कोणाचीच नव्हती. त्यामुळे पहिले 6 महिने आम्हाला काहीच काम मिळालं नाही. आम्ही लग्नाचे व्हिडिओ शूट करत होतो, पण त्यातनं पैसे मिळत होते आणि त्यांनी आम्ही आमच्या कंपनीचा खर्च चालवत होतो. आणि ह्या 6 महिन्यात मात्र इकडे यूट्यूबवर क्रांती घडली. म्हणजे यूट्यूबर्सना ऊत आला होता. पहिली वेबसिरीज परमनंट रूममेट्स नावाची ही शूट होत होती. ॲमेझॉन आणि नेटफ्लिक्स भारतात येणार अशी चर्चा चालू झाली होती. आणि सिनेमेसुद्धा आता इंटरनेटवर येऊन आपल्या प्रसिद्धी माध्यमाचा उपयोग करत होते. थोडक्यात अख्ख्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीचं लक्ष हे TV कडून वळून आता इंटरनेटकडे आलं होतं आणि अर्थातच आमचं पण लक्ष त्याच्याकडे गेलं. आणि आम्ही ठरवलं, आम्हाला एक त्यातनं मुख्य गोष्ट अशी लक्षात आली की इंटरनेटवर ज्यांची काही ओळख नाही किंवा ज्यांच्याकडे पैसे नाहीत अशा लोकांना व्यक्त होता येतं आणि कोणी त्यांना अडवू शकत नाही. म्हणून आम्ही ठरवलं की आपण आपल्या आवडत्या बिस्किट ब्रँडसाठी एक डेडिकेशन व्हिडिओ बनवायचा, पार्लेजीसाठी. परदेशात जेव्हा तुम्हाला एखाद्या TV शोसाठी जर का लिहायचं असेल, म्हणजे रायटर म्हणून अप्रोच व्हायचं असेल, तर तुम्ही त्यांना स्पेक स्क्रिप्ट पाठवू शकता. म्हणजे जर मी लेखक असतो तर मी कसा एपिसोड लिहिला असता असं त्यांना लिहून पाठवायचं. त्याला एका प्रकारचं पिच म्हणूयात आपण. तर त्याच पद्धतीने आम्ही हा पार्लेजीसाठी एक डेडिकेशन व्हिडिओ बनवला आणि तो म्हणजे आम्ही जो विचार केला होता त्याप्रमाणे आणि नशिबाने दोन्ही तो व्हायरल झाला. व्हायरल म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आता व्हायरल हा शब्द अगदीच सगळ्यांना माहिती आहे. तर तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि स्कूपू, बसफीड सारखे काही ऑनलाईन पोर्टल्स आहेत त्यांनी त्याला डोक्यावर उचलून धरलं आणि त्यातून आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. त्या प्रवासात काय घडलं ते महत्त्वाचं नसून आम्ही त्यातनं काय शिकलो हे महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपण एकदा तो पार्लेजीचा व्हिडिओ बघूयात आणि मग पुढे जाऊयात. अच्छा ये सुन, तीखे में थोड़ा और तीखा हमें अच्छा लगता है? 100 हो जाए दंड तो 101 अच्छा लगता है? साली अगर खूबसूरत हो तो रूठना अच्छा लगता है. नाइस. कीचड़ में कूदना, शाखों पे लटकना, माँ का आशीर्वाद. भजिए का स्वाद. पाव भाजी में एक्स्ट्रा बटर. पापा का वो पुराना स्कूटर. यस. ईद की बिरयानी. हाँ. झांसी की रानी. बिन मौसम बरसात. यार की बारात. ट्रेन पे विंडो सीट. अंताक्षरी के गीत. सचिन की सेंचुरी, बच्चन की है और सुबह की गर्मा गर्म चाय.
भाई ये सब हमें अच्छा लगता है। लेकिन चाय के साथ बस पार्ले जी हमें अच्छा लगता है। अगर ये हो जाए तो और भी अच्छा लगता है। तर या व्हिडिओनी आमची सुरुवात झाली. आता गंमत बघा, पार्लेजीसारखा मोठा ब्रँड, इतकी सारे लोकेशन्स, इतके ॲक्टर्स, हे सगळं एकत्र घेऊन असा काहीतरी व्हिडिओ बनवणं आमच्यासारख्या नवख्या लोकांना 10 वर्षापूर्वी शक्यच नव्हतं. आमची भाडीपाची जी सुरुवात झाली तीही एक्झॅक्टली अशीच झाली. भाडीपा चालू करताना मी आणि माझ्या पार्टनर्स आम्ही ही मराठीमध्ये आपण वेब सिरीज चालू करूया अशी कॉन्सेप्ट घेऊन 10 लोकांकडे गेलो संदीप कुलकर्णीच्या मदतीने, पण आम्हाला कोणी काही भाव दिला नाही. आणि मग लक्षात आलं की आपल्याकडे ह्याच मार्ग आहे. आपल्याकडे काही दर्जेदार आर्टिस्ट आहेत, त्यांना एकत्र घेऊ, आपल्या ह्या गँगला एकत्र घेऊ आणि त्यांना एकत्र घेऊन एक पायलट व्हिडिओ बनवून टाकू. आणि तो बनवला. एका आठवड्यात तो व्हायरल झाला आणि आमच्या काही जिवलग मित्रांनी भाडीपामध्ये पैसे टाकायला सुरुवात केली. आता हे सगळं कशामुळे शक्य झालं? तर ही ताकद आम्हाला दिली आहे ती सोशल मीडिया आणि इंटरनेटने. आम्ही गुलबदन टॉकीज किंवा भाडीपा ही जरी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असली तरी आम्ही सक्षमपणे एक क्रिएटर्स कलेक्टिव्ह तयार करण्यात यशस्वी झालो होतो असं म्हणूयात. एखादी सिस्टीम जर का आपल्याला मागे त्याच्या बुरसट विचारांमुळे मागे ओढून ठेवत असेल तर इंटरनेट आणि आपल्या सेम जाणीवा असलेल्या लोकांना एकत्र घेऊन आपण ती सिस्टीम मोडून तोडून पूर्णपणे एक पर्सनलाइज सिस्टीम स्वतःसाठी तयार करू शकतो. हे आम्हाला ह्याच्यातनं जाणवलं. म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट जगतात असं काहीतरी आम्हाला करू देतील असा काही संधी किंवा चान्स आमच्याकडे नव्हता. पण आम्ही एका जाणीवेचे काही लोक एकत्र आलो आणि हा व्हिडिओ बनवला. पण त्यावेळेस आम्ही एकमेकांना एक वचनही दिलं की ह्यापुढे आपण एक कलेक्टिव्ह म्हणून काम करूयात. म्हणजे जेव्हा कधी आपल्याकडे पैसे असतील किंवा काही काम असेल तेव्हा एकत्र येऊयात, पैशासाठी काम करूयात. जेव्हा नसतील तेव्हा नुसतं पुढं जाण्यासाठी काम करूयात. पण आम्ही एकमेकांना बांधून ठेवत नाही. ह्याच्यात जे काम करतात आमच्या टीममध्ये ही सगळी मुलं आपापल्या दिशेला निघून जातात, एका बॉक्समध्ये राहत नाहीत. ते काय करतात की जेव्हा त्यांचं काम संपेल तेव्हा कोण फोटो काढायला, कोण प्रवासाला, कोण शेती करायला, कोण नुसतंच भटकायला निघून जातात आणि आम्ही इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांना जोडले राहतो. मी काही वर्षापूर्वी हे सगळं चालू करायच्या आधी बाय स्ट्रीट प्रोजेक्ट नावाचा एक प्रोजेक्ट फेसबुकवर चालवायचो, ज्याच्यामध्ये काही फोटोग्राफर्स, काही म्युझिशियन्स, काही फिल्म मेकर्स हे स्वतःचं जे काम आहे ते त्या बाय स्ट्रीट प्रोजेक्टच्या कम्युनिटीवर टाकायचे रॉयल्टी फ्री, ज्याने आपली ओळख होईल लोकांची. आणि त्यातनंच आम्हाला मॅक्झिमम आमची टीम सापडली. आणि जे त्याच्यातनं नाही सापडले, जे आधीपासून ओळखीचे होते, ते आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या जाणीवेतून नव्याने सापडलेत. आम्ही सगळे एका जाणीवेची लोक आहेत. आमचा सगळ्यांचा कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस, सामूहिक जाणीव ही एकसारखी आहे, म्हणून आम्ही एकत्र येऊ शकतो. त्याच्याबद्दल थोडं बोलूयात, कलेक्टिव्ह कॉन्शियसनेसबद्दल. जेव्हा तुम्ही फेसबुक तुम्ही उघडता तेव्हा तुमच्या लक्षात येतं की तुम्हाला ते काही प्रश्न विचारतात. जेव्हा तुम्ही फेसबुक किंवा इंस्टाग्राम अकाउंट काढता, तुमचे आवडते सिनेमे काय, तुम्हाला खायला का आवडतं, तुमची गाणी आवडती कुठली आणि अशा गोष्टी. आणि एकीकडे तुमची फ्रेंड्स लिस्ट बनत जाते, तुमचे मित्र तुमच्या लिस्टवर येत जातात. 2-3 हजार मित्र होतात आणि लक्षात येतं की शेवटी एक 10-15च लोक आहेत ज्यांचे तुम्हाला पोस्ट मिळत आहेत आणि आपले पोस्ट त्यांना जात आहेत आणि ती तेवढीच लोक असतात. बट दिस इज हाऊ अल्गोरिदम्स वर्क. दे हेल्प यू फाइंड युअर लॉट ओव्हर द टाईम. तुमची लोकं ते तुम्हाला तुमच्या सामूहिक जाणीवा जशा आहेत, तुमच्या जाणीवा ओव्हरऑल जशा आहेत, तशी लोकं तुम्हाला एकत्र आणून ते तुम्हाला पोचवतात. आता म्हणजे मी स्वतः लिहित नाही, वाचत नाही, कारण मला ते जमत नाही. पण मी ऐकतो खूप, मी बघतो खूप व्हिडिओज. त्यामुळे माझा व्यक्त होण्याचा किंवा समजून घेण्याचा मार्ग हा ऑडिओ व्हिज्युअल आहे असं म्हणूयात. आणि त्यामुळे माझे फेसबुकवरचे सगळे जे मित्र आहेत कनेक्टेड, ते मॅक्झिमम फोटोग्राफर्स, फिल्म मेकर्स, आर्टिस्ट, फाईन आर्टिस्ट, मॉडेल्स अशी लोक आहेत. तर हे फेसबुक आणि इंस्टाग्राममधनं बनत असतं. पण ह्याचा अर्थ असा नाही की मला पलीकडच्या बाजूची काही माहिती मिळूच शकत नाही. इंटरनेटमुळे आपल्याला माहितीचा अमर्याद साठा आपल्याला उपलब्ध आहे आणि एक क्लिक करायचं आहे बस.
आणि ह्या माहितीतून एक नवीन सामाजिक व्यवस्था आणि एक नवीन कॉन्शियसनेस, एक नवी सामाजिक जाणीव तयार होते असं मला वाटतं. एक फ्रेंच सोशलॉजिस्ट आहे एमिल डकहेम, मी त्याचं नावही उच्चार करू शकत नाही. तर आणि त्यांनी सोशल कलेक्टिव्ह कॉन्शियसनेसबद्दल पहिल्यांदा आपल्याला माहिती दिली. आता अर्थात मी काही त्याची पुस्तकं वाचलेली नाही आहेत किंवा मी त्याच्यात खोलवर जाऊन अभ्यास केला नाही, कारण प्रत्येक माणूस हा अकॅडमिशियन किंवा इंटेलेक्च्युअल नसतो. पण माझ्या जाणीवा जागृत आहेत, बरोबर. आपल्या बऱ्याच जणांच्या जाणीवा कायम जागृत असतात आणि त्याच्यातनं आपल्याला अर्थ सापडत असतात, मार्ग सापडत असतात, शिकत असतो आपण, समाज म्हणून प्रगल्भ होत असतो. ह्या ज्या जाणीवा असतात त्या कायमच वैयक्तिक असतात, पण समूहाने राहताना मात्र त्या एकत्र आणणं आणि येणं गरजेचं असतं. आणि त्यालाच आपण सामाजिक जाणीव असं म्हणूयात. आज आपण फेसबुकवर जो प्रत्येक विषय मांडतो, आपण फेसबुकवर एखादं मत मांडतो, ट्विट करतो, एक सेल्फी घेऊन इंस्टाग्रामवर टाकतो, हा त्या इंटरनेटवरच्या अमर्याद माहितीच्या साठ्यात जाऊन जोडला जातो. आणि ही अमर्याद माहितीचा साठा आपल्यावर आज रोज प्रकाशाच्या वेगाने येऊन आदळतोय आणि त्यामुळे माझ्या मताने समाजात, पॉलिटिक्समध्ये सगळीकडे एवढी उलथापालथ होते. नक्की मी काय बोलतो हे जाणून घेण्यासाठी आपण एक व्हिडिओ बघूयात आणि मग पुढे जाऊयात. Okay, philosophical question. Whether robots can be self-aware and conscious like humans, and should they be? Why? Is that a bad thing? Well, some humans might fear what will happen if they do. Many people, have seen the movie Blade Runner. Oh, Hollywood again. So, hold on. Can you solve this puzzle for us? Can robots be self-aware, conscious, and know they're robots? Well, let me ask you this back. How do you know you were human? तर ही सोफी ही जगातली पहिली AI आहे जिला एखाद्या देशाने नागरिकत्व दिलं. म्हणजे ही रोबोट आता एका देशाची नागरिक आहे. सौदी अरेबियाने ते नागरिकत्व दिलं आणि तिचं म्हणणं आहे की तुम्हाला कसं माहिती आहे तुम्ही मनुष्य आहात. तर हिला हा कॉन्शियसनेस कुठून आला आहे? त्याचं कारण तिच्याकडे इंटरनेटची अमर्याद माहिती उपलब्ध आहे. तिच्या डोक्यात आपल्याहून जास्त माहिती आहे, पण तिला चालवणारे, तिला वापरणारे, त्याच्यात पैसे इन्व्हेस्ट करणारे हे काही सीमित लोक आहेत. मग तिचा कॉन्शियसनेस काय, तिच्या जाणीवा कशा आहेत, आपल्यासारख्या आहेत का वेगळ्या आहेत? हे थोडं भीतीदायक आहे, कारण इंटरनेटमुळे म्हणजे तुमचं काय होऊ शकतं हे त्याचं चित्र आहे एका प्रकारे. पण कुठल्याही ताकदवर गोष्टीची म्हणजे गंमत तीच असते ना, ती एकीकडे भीतीदायक असते आणि एकीकडे त्याचा तुम्ही कुठल्याही चांगल्या प्रकारे वापर करून घेऊ शकता. मी आता संपवताना थोडी आपली भीती कमी करतो. हे सांगण्याचं कारण असं होतं की आपल्याकडे इंटरनेटच्या ताकदीने वापर करण्याची संधी आहे आणि ती आम्ही करू पाहत आहोत आणि तोच माझा प्रवास आहे ह्या गेल्या काही वर्षातला. आणि तो किती चांगल्या पद्धतीने, किती सक्षम पद्धतीने आपण वापरू शकतो ह्याच्यासाठी मी एक उदाहरण देतो. आजकाल तुम्हाला माहिती असेल की भारतात हिपहॉपची क्रांती आली आहे आणि हिपहॉप रॅप म्हणजे 4 बॉटल वोडका, आंटी बुला लेगी वगैरे ते रॅप नाही म्हणत आहे मी. तुम्हाला कितपत माहिती आहे माहीत नाही, पण अंडरग्राऊंड रॅप सीन म्हणजे अंडरग्राऊंड हिपहॉप सीन भारतात खूप मोठा होत गेला आहे. पूर्वी जसे पोवाडे, फटके हे प्रकार वापरले जायचे, तसे आता भारतातला एक समाज, ती मुलं जी दडपशाहीमुळे, जातीव्यवस्थेमुळे, कधी ड्रग अब्यूजमुळे जी दडपली गेली आहेत, तर ती लोक रॅपचा वापर आजकाल व्यक्त होण्यासाठी करतात. आणि अप्रतिम रॅपर्स आहेत, ते अप्रतिम लेखक आहेत हे सगळेजण. तर जी कलात्मक जाणीव आफ्रिकेतल्या गुलामांकडनं न्यूयॉर्कमधल्या स्लम्समध्ये यायला ज्या कलात्मक जाणीवानी एवढी वर्ष घेतली, ती भारतात अशी चटकन कशी आली? तर त्याचं कारण पुन्हा इंटरनेट आहे. त्याचं एक एक्झाम्पल देतो. आम्ही मध्ये एक व्हिडिओ शूट करत होतो पुण्यामध्ये, मंडईमध्ये, आणि एक गणेश नावाचा मुलगा आम्हाला भेटायला आला. तो येऊन म्हटला, दादा मला पण रॅपर व्हायचं आहे. आम्ही रॅप व्हिडिओ शूट करत होतो. तो म्हटला मला पण रॅपर व्हायचं आहे. आणि त्यांनी काहीतरी पटकन म्हणून दाखवलं की मुझे तुझसे प्यार है मेरी गाडी वगैरे ह्या पद्धतीचं. तर आम्ही म्हटलं की मला त्यातलं फार कळत नाही, पण रॅप म्हणजे हे नाही तू जे करतोयस ते, त्याच्या पलीकडे खरं जग आहे रॅपचं आणि ते तू जाऊन बघितलं पाहिजेस, ते तुला कळलं पाहिजे, ते शिकलं पाहिजे. म्हणजे डिवाइन असेल किंवा नेझी असेल, असे भारतातले खूप चांगले कवी रॅपर आहेत.
तर तू त्यांचं जाऊन ऐक जरा. आणि त्यानंतर हा विषय डोक्यातनं निघून गेला. 6-7 महिन्यानंतर आम्ही मंडईत पुन्हा काहीतरी शूट करायला गेलो होतो आणि त्या शूटिंगच्या वेळेस तो गणेश पुन्हा आला आणि त्यांनी आता या गणेशची मजा अशी, तो अनाथ आहे, त्याच्याकडे शिक्षणाचा काही त्याला शिक्षण नाही त्यांनी घेतलेलं आयुष्यात, म्हणजे ती ताकद नाही, त्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट आहे. पण ह्या मुलाकडे 4G आहे आणि मोबाईल आहे आणि त्यांनी त्या मोबाईलवर त्या 6 महिन्यामध्ये यूट्यूबवर जाऊन रॅपचा इतिहास, रॅपर्सची माहिती, त्यांच्याबद्दलचं सगळं नॉलेज, साऊंड कसा असतो, मिक्सिंग कसं घडतं, म्युझिक तयार कसं होतं, ह्याच्याबद्दलचे सगळे व्हिडिओज बघून स्वतः काही रॅप वर्सेस रचून एका साऊंड स्टुडिओमध्ये 2 महिने नोकरी करून स्वतःचं गाणं रेकॉर्ड केलं आहे. आणि तो आमच्याकडे येऊन असं म्हटला की दादा आता मी तयार आहे, आता आपण एक व्हिडिओ शूट करूयात का. तर इंटरनेटचा वापर तुम्ही इतक्या ताकदीने करू शकाल. तुमच्याकडे न्यूटनपासून पॉनपर्यंत सगळं अवेलेबल आहे. तुम्ही काय सिलेक्ट करायचं, तुम्ही त्यातनं काय घ्यायचं, हा तुमचा प्रश्न आहे. थँक्यू.